जल, जंगल आणि जमीन या जीवन चक्राला बळकट करण्यासाठी शासन प्रयत्नरत आहे आणि जलसाक्षरता ही या शृंखलेतील महत्त्वाची कडी आहे. त्यामुळे चंद्रपूरमध्ये सुरू झालेल्या जलसाक्षरतेचा संदेश महाराष्ट्रभर जाऊ द्या असं वक्तव्य राज्याचे अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी केलं. चंद्रपूर शहरातील चांदा क्लबच्या मैदानावर सोमवारी पार पडलेल्या जलसाक्षरता केंद्राचा शुभारंभ आणि कृषी महोत्सव तसंच बचत गटांच्या वस्तू विक्री आणि प्रदर्शनीच्या उद्घाटन कार्यक्रमामध्ये ते बोलत होते. कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा, जलसंपदा विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने या भव्य कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी मंचावर केंद्रीय गृहराज्यमंत्री हंसराज अहिर, राज्याचे जलसंधारण मंत्री राम शिंदे, रमन मॅगसेसे पुरस्कार विजेते जलपुरुष राजेंद्र सिंह, आमदार नाना शामकुळे, ZP चे अध्यक्ष देवराव भोंगळे, महापौर अंजली घोटेकर यांच्यासह प्रशासनातील प्रमुख अधिकारी उपस्थित होते. शेती या विषयावर शासन गंभीर आहे, त्यामुळंच 2017-18 अर्थसंकल्पात 63,000 कोटींची तरतूद केली असल्याची माहिती सुधीर मुनगंटीवार यांनी पुढे बोलताना दिली. शेतीचा थेट संबंध पाण्याशी आहे, त्यामुळे जलसाक्षरता ही संकल्पना पुढे आली असून महाराष्ट्रातील पहिल्या जलसाक्षरता केंद्राचं चंद्रपुरात उद्घाटन झाल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं. की आपल्या राज्यामध्ये नव्हे देशामध्ये जर एखाद्या विद्यार्थ्याला निबंध लिहायला सांगितला तर त्या निबंधाचं पहिलं वाक्य जे तुम्ही लिहिलं आणि मीही लिहिलं ते म्हणजे भारत हा कृषी प्रधान देश आहे. या भारताची 65% जनता शेतीवर उपजीविका करते आणि शेतकरी या देशाचा कणा आहे. मला वाटतं की आपल्यापैकी प्रत्येकाच्या निबंधाची सुरुवात अशीच झाली आहे. पण दुर्दैवाने जो देश ज्याला आपण कृषी प्रधान देश म्हणतो, कदाचित असा निबंध अमेरिकेत कुणी लिहिणार नाही, असा निबंध UK मध्ये कुणी लिहिणार नाही, पण ज्या देशात हा निबंध लिहिला जातो त्या देशात अजूनही आपण कृषी व्यवसाय हा हवाहवासा वाटणारा व्यवसाय किंवा एखाद्याला स्वतःहून करावासा वाटणारा व्यवसाय नाही. मला आठवतं की गेल्या वर्षभरात मी साधारणतः 21 ते 22 ठिकाणी गुणवंत विद्यार्थ्यांच्या सत्कार कार्यक्रमात गेलो. आता त्याच्यातले काही निष्कर्ष माझ्यासमोर आले की या 21-22 गुणवंत विद्यार्थ्यांच्या सत्कार कार्यक्रमात पहिली गोष्ट म्हणजे 75% मुली गुणवंत आणि 25% मुलं गुणवंत असाच आकडा साधारणतः दिसला. म्हणजे हा सुद्धा एक त्याच्यातलं वैशिष्ट्य होतं. पण दुसरं वैशिष्ट्य असं होतं की जेव्हा मी प्रत्येकाला विचारायचो की तू भविष्यात काय व्हायची तुझी इच्छा आहे, तेव्हा या साधारणतः कार्यक्रमात 3,500 विद्यार्थिनींना जेव्हा विचारलं त्यापैकी एकानेही मला शेती हा धंदा करायचा आहे असं कधीही म्हटलं नाही. याचा अर्थ असा आहे की तरुण असेल किंवा तरुणी असेल हा व्यवसाय स्वतःहून स्वीकारावासा वाटण्याचं वातावरण आपल्या देशामध्ये नाही. हा व्यवसाय मजबुरीचा आहे असंच वातावरण. आणि म्हणून जेव्हा मी अर्थमंत्री झालो तेव्हा मी एक वाक्य वापरलं होतं की राज्याच्या तिजोरीवर पहिला हक्क कोणाचा असेल तर तो शेतकऱ्याचा आहे, ज्याला आपण अन्नदाता सुखी भव म्हणतो. हे खरं आहे की 3 वर्षात सारं परिवर्तन करता येत नव्हतं, पण मी हे अभिमानाने सांगू शकतो की 2010-11 जो कृषी व कृषीशी संबंधित विभागाचं एकूण अर्थसंकल्पातली तरतूद ही 21,000 कोटी होती, ती 17-18 आपण 63,000 कोटीपर्यंत पोहोचवली. ही तरतूद कमी आहे याची जाणीव मला आहे, पण जे शक्य आहे ते शक्य सर्व गोष्टी व्हाव्या यासाठी आपण 63,000 कोटीची तरतूद केली. आपल्या जिल्ह्यामध्ये आपण जलसाक्षरता केंद्र सुरू करतोय, करणे खरं आहे की जहां वन है वहां पे जल है और जहां जल है वहीं कल है. यावेळी राजेंद्र सिंह, हंसराज अहिर आणि राम शिंदे यांनीही आपली मनोगत व्यक्त केली. राजेंद्र सिंह यांनी पावसाचा बदल लक्षात घेऊन पिकांचं नियोजन करण्याचं आवाहन केलं. चंद्रपूर के पालकमंत्री
श्री सुधीर मुनगुंटीवार जी ने जो मुझे वायदा किया था, उस वायदे को वैसे के वैसे और उससे ज्यादा मेहनत करके माननीय मुख्यमंत्री को कन्विंस करके उस काम को जितने अच्छे से किया, उसके लिए मैं उनसे पहले, माननीय पालक मंत्री जी से पहले मैं आप सबको बधाई देना चाहता हूं, क्योंकि वो जो काम था वो काम आपके लिए था। वो काम क्या था कि महाराष्ट्र में आजादी के बाद जो भी कुछ जल संरक्षण का काम हुआ, उसके कारण महाराष्ट्र की जल जरूरत पूरी नहीं हुई, बल्कि आजादी के वक्त ये प्रदेश दुष्काल की सूची में शामिल नहीं था। आज ये प्रदेश दुष्काल की सूची में शामिल है, आज ये प्रदेश आत्महत्याओं की सूची में शामिल है। ये जो खराबियां आई, इन खराबियों का समाधान कैसे हो, ऐसे मुझसे ऐसे ही मंच पे बैठे हुए माननीय मंत्री जी ने पूछा। तो मैंने कहा कि भाई आपके पास यहाँ पर भी 1400 mm रेनफॉल है, मैं तो ऐसी जगह से आया हूँ जहाँ 150-200 mm रेनफॉल है। हम यदि उतनी कम रेनफॉल में अपनी जमीन पर 2-3 फसलें उगा सकते हैं तो आपको तो ये संकट आना नहीं चाहिए। तो उन्होंने कहा फिर हमारे सामने ये संकट क्यों है। तो मैंने बहुत ही हल्के से उनसे कहा कि देखिए, आपके राज्य में जो जलवायु परिवर्तन के कारण बेमौसम बारिश हो रही है, उस बेमौसम बारिश को महाराष्ट्र का किसान समझने की कोशिश नहीं कर रहा है। आपकी सरकार ने कभी भी ये दबाव नहीं डाला कि आप इसको जलनायक मत बनाइए, इसको बना दीजिए। कभी भी हमने 72 जलनायक और जल योद्धा चुने, कभी किसी मंत्री ने ये नहीं कहा कि आपने यार उस विचारधारा के आदमी को क्यों जलनायक बना दिया, वो तो डिफरेंट अपोजिट विचारधारा का आदमी है, वो कैसे जलनायक आ गया। कभी नहीं कहा। इसलिए मैं रियली कॉन्ग्रेचुलेट करना चाहता हूँ, हृदय से मन से बधाई देना चाहता हूँ कि एक बहुत अच्छा काम आपके राज्य में हुआ है। हंसराज अहिर यांनी हे सरकार शेतकऱ्यांना खऱ्या अर्थानं दिलासा देणारं सरकार असल्याचं सांगितलं। तर राम शिंदे यांनी घरातील महिन्याच्या आणि वर्षाच्या बजेटप्रमाणे पाण्याचं देखील नियोजन करावं असं आवाहन केलं। आम्ही तर या भागामध्ये सत्तेमधली मंडळी असल्यामुळं आम्ही काम करण्याकरता आम्ही पण उत्सुक आहोत। अधिकाऱ्यांचं त्यामध्ये खूप मोठं योगदान असायला पाहिजे, असतं, त्याशिवाय काम होणार नाही। जे काही या ठिकाणी आपण जिल्ह्यातील, राज्यातील, देशातील शेतकऱ्याचं उत्पन्न वाढलं पाहिजे, उत्पादन वाढलं पाहिजे, उत्पादन वाढीशिवाय उत्पन्न वाढणार नाही आर्थिक, हे स्पष्ट असताना प्रधानमंत्री महोदयांनी जी भावना प्रकट केलेली आहे की मी आने वाले 2022 तक किसानों की दुगुनी कर दूंगा, हे त्यांनी आव्हान स्वीकारलेलं आहे। हे आव्हान स्वीकारल्यानंतर आमच्यासारख्या मंडळींनी शेतकऱ्यांच्या उत्पन्नाकरता वाटेल ती मदत करायला समोर आलेला होता। मला ठिकाणी सांगताना फार आनंद आहे की मी अनेक वर्ष लोकसभेचा सदस्य असताना इतक्या चांगल्या पद्धतीने शेती करता विचार करणारा प्रधानमंत्री, शेती करता काम करणारा मुख्यमंत्री मी कधी बघितला नाही। राज्यामध्ये किंबहुना देशामध्ये जलसाक्षरता हे केंद्र पहिल्यांदा आपल्या राज्यात आणि राज्यातलं चंद्रपूरमध्ये होत असताना आज आपल्याला पाहायला मिळते। खरं तर वास्तविक पाहता सेंद्रिय शेतीचा विषय निघाला, शेतीच्या संदर्भामध्ये प्रस्तावित करत असताना सांगितलं आणि म्हणून आपला महाराष्ट्र हा समृद्ध महाराष्ट्र आहे। नद्या आहेत, बारमाही नद्या वाहणाऱ्या होत्या। स्वातंत्र्य उत्तर कालखंडामध्ये असलेली आपली लोकसंख्या, आता असलेली लोकसंख्या, पूर्वीच्या कालखंडामध्ये परंपरागत शेती करायचो, त्याच्यानंतर मध्ये आधुनिक आणि हरित क्रांती आल्याच्या नंतर शेतीची भावना आणि मानसिकता बदल घेत आपण शेतीच्या संदर्भामध्ये सक्रिय होत आपल्याला अलीकडच्या कालखंडामध्ये जेवढी शेती करावीशी त्याच्यापेक्षा जास्त शेती सिंचनाखाली आली, त्या सिंचनाच्या माध्यमातून उत्पादन देखील वाढलं।
ही प्रदर्शनी 19 जानेवारी पर्यंत राहणार असून जल जंगल आणि जमीन यांच्या बळकटीकरणाला उभारी देणारे विविध मार्गदर्शन सत्र कार्यशाळा प्रदर्शनी आणि विक्री अनुभवायला मिळणार आहे. मान्यवरांनीही या प्रदर्शनीला भेट देत पाहणी केली. या प्रदर्शनीत 4 दालने असून चांदा क्लबला व्यापणारी भव्यता यामध्ये आहे.